हॉटेल सुमंत ओरोस, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय। आमच्याकडे इडली, डोसा, चहा, कॉफी, कांदा भजी, पावभाजी, व्हेज थाळी आणि व्हेज चायनीज मिळेल। पत्ता शॉप नंबर 4, भावना आर्केड, पतसंस्थेजवळ, ओरोस। संपर्क 9860 66 17 14। आमच्याकडे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स स्वीकारल्या जातील। शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री उदय सामंत यांच्या गाडीवर पुण्यात जोरदार हल्ला झाला होता। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत पुणे दौऱ्यावर असतानाच माजी मंत्री उदय सामंत यांच्या गाडीवर हल्ला झाला होता। या सर्व प्रकरणात खासदार विनायक राऊत यांनी पोलीस आणि शिंदे सरकारवर जोरदार निशाणा साधला होता। या सर्व प्रकरणावरून आता माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांनी खासदार विनायक राऊतांवर जोरदार हल्लाबोल केलाय। तर पाहूयात नेमकं डॉक्टर निलेश राणे काय म्हणाले। माजी मंत्री उदय सामंत यांच्यावर जो हल्ला झाला पुण्यामध्ये, त्या संदर्भात मी विनायक राऊत आणि अरविंद सावंत यांची प्रतिक्रिया ऐकली। आता विनायक राऊत सारखा 10वी नापास 2 वेळा जर कायदा शिकू लागला महाराष्ट्रामध्ये, तर मग महाराष्ट्र संकटात येईल। जो माणूस 10वी मध्ये 2दा नापास झाला आहे, त्याचा काय संबंध कायद्याशी? तो मोठा तावातावाने कायदा शिकू लागला आणि 307 कलम कसं लागू होतं वगैरे वगैरे बोलायला लागलं। अरे वा, 307 कलम कसं लागू होतं? मागच्या 2.5 वर्षामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तेव्हा किती लोकांवर 307 तुम्ही टाकली? विसरलात का? किती लोकांना तडीपाऱ्या लावल्या, हद्द्यापाऱ्या लावल्या? सायबर क्राईम अंतर्गत किती मुलांना अटक केली, किती मुलांना दिवसभर तिकडे बसून ठेवलं, आई वडिलांना त्यांच्या त्रास दिला। तेव्हा नाही आठवलं की 307 कसा लागू होऊ शकतो? किती लोकांवर 307 लावले तुम्ही? आणि उद्धव ठाकरेंनी तर स्वतः पोलीस स्टेशनमध्ये फोन करून पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना सांगितलंय की ह्याच्यावर 307 लावा, त्याला आत टाका, ह्याला तडीपार करा। केसेस बनवले आहेत भारतीय जनता पक्षाच्या तेव्हाच्या अनेक कार्यकर्त्यांवर, केसेस झालेले, फायली तयार केल्या। काय विनायक राऊत काय गजनी झालाय का तुमचा? विसरलात का तुम्ही? हे जे तुम्ही नाटकं करताय ना, सीसीटीव्ही मध्ये साफ दिसतंय की ती लोक तिकडे काय करायला गेली होती। नशिबाने त्यांचा जीव वाचला, नाहीतर 302 चीच केस होती। म्हणून 307 ची घेतात, त्याच्यामध्ये काय नवल नाही। कायदा आणि हा सगळा विषय पोलिसांचा आहे, तो त्यांना करू द्या, वकिलांना करू द्या। तुम्ही नाही त्या भानगडीत पडू नका। हे तुमचं क्षेत्र नाही, हा तुमचा विषय नाही। आणि म्हणून जशी कारवाई चालली, एका ठाकरे सरकार नाही एकतर्फी कारवाई करायला। जे चाललंय असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।